ॲपटेक इंजिनिअरिंग कुडाळ, GI रोलिंग शटर, गिअर शटर, कोलॅप्सिबल गेट्स, कंपाऊंड गेट्स, स्लेड गेट्स, ग्रिल्स सॉईल शीट प्रूफिंग, GI प्रोफाईल शीट प्रूफिंग आणि AC शीट प्रूफिंग. आमची वैशिष्ट्ये: क्वालिटी मटेरियल, क्वालिटी मेकिंग अँड क्वालिटी फिटिंग. आमच्याकडे अत्याधुनिक यंत्रसामुग्रीच्या सहाय्यानं सर्व प्रकारची औद्योगिक तसेच घरगुती फॅब्रिकेशनची कामं करून मिळतील. संपर्क: धनंजय मुकुंद चोपडेकर, 9158 75 1738. सत्ता स्थापनेसंदर्भात भाजपच्या कोर कमिटीची सागर बंगल्यावर बैठक सुरू झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, प्रवीण दरेकर, मुनगंटीवार आदींची उपस्थिती या बैठकीला असल्याची माहिती देखील समोर आली आहे. उद्धव ठाकरे यांनी कालच फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिल्याची घोषणा केली आहे. मुख्यमंत्री पदासह उद्धव ठाकरे यांनी आपल्या विधान परिषद सदस्यत्वाचाही त्याग करत असल्याची घोषणा केली आहे. यामुळे राजकीय घडामोडींना वेग आलाय. सागर बंगल्यावर सत्ता स्थापनेसंदर्भात बैठक सुरू झाली आहे. बैठकीत नव्या सरकारच्या शपथविधीचा मुहूर्त ठरणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. 1 जुलैला देवेंद्र फडणवीस सरकारच्या शपथविधीची शक्यता राजकीय पटलावर वर्तवली जाते आहे. या घडीची अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या समोर येते. सत्तेच्या वाटाघाटी संदर्भात फडणवीस आणि शिंदेंमध्ये चर्चा होणार असल्याची माहिती समोर येते. सत्ता स्थापनेसंदर्भात भाजपच्या कोअर कमिटीची सागर बंगल्यावर सत्ता स्थापनेसंदर्भात सुरू असलेल्या बैठकीत नव्या सरकारच्या शपथविधीचा मुहूर्त ठरणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. 1 जुलैला देवेंद्र फडणवीस सरकारच्या शपथविधीची शक्यता देखील वर्तवली जाते. सत्तेच्या वाटाघाटी संदर्भात फडणवीस आणि शिंदेंमध्ये चर्चा देखील होणार असल्याची माहिती समोर आली आहे. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.